गौरी सूर्यवंशी, एस मराठीमध्ये आपलं स्वागत। वळूया आजच्या बातमीकडे। नरहरी झिरवळ आरक्षणाच्या मुद्द्यावर आक्रमक। धनगरांना आदिवासीमधून आरक्षणाच्या मुद्द्यावर नरहरी झिरवळ हे आक्रमक झाले असून मंत्रालयासमोर सोमवारपासून बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा नरहरी झिरवळांकडून देण्यात आलाय। मंत्रालय परिसरातील गांधी पुतळ्यासमोर उपोषणास बसणार असून त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी देखील असणार आहे। सरकारने धनगरांना आदिवासीतून आरक्षण देण्याचा शासकीय आदेश मागे घ्यावा अशी मागणी आता नरहरी झिरवळ यांनी केली आहे। ब्युरो रिपोर्ट, एस मराठी न्यूज, नाशिक। अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।